मराठी माणसांच्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. श्री गणेशाय नमः. श्री शिवलीलामृत अध्याय 7. हा अध्याय दर सोमवारी तसेच शनिवारी 6 महिन्यांपर्यंत ऐकावा, त्याचप्रमाणे वाचावा. त्यामुळे कपटी स्वभाव बदलेल, अनाथ सनाथ होतील, सद्गुरू भेट घडेल, शत्रू मित्र बनतील. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, पूर्वी धरेंद्र नंदिनीवरा, भुजंगभूषणा सप्तकर्णेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमा माधव प्रिया, भूताधिपते अनंता, अमूर्तमूर्ती विश्वपते, परमानंद पंचवक्त्रा, परत्परा पंचदशनेत्रा, परम पावना पहाय फेन गात्रा, परम मंगला परब्रह्मा, मंदस्मितवदना दयाळा, षष्ठाध्यायी अतिनिर्मळा, सीमंतिनी आख्यानलीला, स्नेहाळ तू वदलासी, श्रीधर मुखनिमित्त करुणा, तुझी वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास सुतापून, रसिक पुराण सांगविसी ऐसे कथा दयाळ, वदता झाला श्री गोपाळ, विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता, तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे जाहला, सारस्वत सुत सोमवंत, उभयंताचे मित्रत्व अत्यंत, देशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोगत पुराणे, संहिता रणब्राह्मण, छंद निखंड शिक्षा जाण, ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी, ऐसा विद्याभ्यास करिता 16 वर्षे झाली तत्वता, दोघांचे पिते म्हणती आता, बेटा नृपनाथा वैदर्भ्यासी, विद्या दावनी अद्भुत, मिळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुनी यथार्थ, लग्ने करू तुमची, यावरी ते ऋषीपुत्र, विदर्भरायासी भेटले सत्वर, विद्याधनाचे भांडार, उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा, विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव, म्हणी मी एक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सीमंतिनी विख्यात, मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ, दाम्पत्य पूजा करी बहु, तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी, होऊनी जावे एक क्षणी, दिव्यालंकार बहुत धनी, पूजील तुम्हा कारणे, तेथोन यावे परतोन, मग मीही देईन यथेष्ट धन, माता पिता गुरु नृपवचन, कदा अमान करू नये, तव बोलती दोघे किशोर, अनुचित कर्म नित्यभार, पुरुषास स्त्रीवेश देखता साचार, सैचल स्नान करावे, पुरुषासी नारीवेश देखता, पडणार जाती अदत्पात, वेश घेणारा ही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय, इह परत्री कर्म अनुचित, तैसेची शास्त्र बोलत, त्याही वरी आम्ही विद्यावंत, धन अमित मिळवू, आमची विद्या लक्ष्मी सतेज, तोषवू अवनीचे भुभुज, आमुचे नमुनी चरणांबुज, धन देती प्रार्थुनिया, पंडिताची विद्यामाय सद्गुणी, विद्या काळी फळदायिनी, विद्या कामधेनु सांडुनी, नित्यकर्म न करू कदा,
माता पिता होऊन विद्या गई, संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी, देखून या जोडती कर. विद्याहीन तो पाषाण देख, जाताची मृत तो शतमूर्ख. त्याचे न पहावे मुख, जननी व्यर्थ क्षणविली. राव म्हणे दोघा लागून, माझे मान्य करावे एवढे वचन. परमसंकट पडले म्हणून, अवश्य म्हणती तेधवा. राये वस्त्र अलंकार आणून, एकासी स्त्रीवेश देऊन. सोमवारी यामिनी माझी जाण, पूजा समयी पाठविले. ते सकळ प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. शिव देखोनी नृत्य करी, पंचाक्षर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परी लज्जा पावती जीस देखोनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उमा शोभे जियसी. तिने हे दंपत देखोनी, कृत्रिम पाहुनी हासे मनी. परी भावार्थ धरुनी, चातुर्य खाणी. परभवानी म्हणून पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्टन, षडसान्ने देत भोजन. शिवगौरी म्हणून नमस्कार करून, बोळवी. जाता ग्रामपंथ लक्षुनी, पुढे भ्रतार मागे कामिनी. नाना विकार चेष्टा भाषिणी, बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे कांतवन, वृक्ष लागले निबिड सघन. मी कामान करून, गेले हाळून प्रणिपाते. तू वर्षोनी सुरत मेघ, शीतळ करी ममांग. मी नितंबिनी झाले अभंग, जवळी बाहे येऊन या. तो म्हणे का चेष्टा करिसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष. विनोद करिसी आसपास, हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित, मैदिनीवर अंग टाकीत. म्हणे प्राणनाथ धाव त्वरित, परी शांत कामजोराते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडले सोंग. तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग, ब्रह्मचारी विद्यार्थी. एरी म्हणे बोलसी काये, माझे अवयव चाचकोनी पाहे. गेले पुरुषत्व लवलाहे, भोगी येते मजाता. हाती धरुनी तयासी, आडमार्गे नेले कांतासी. वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमिसी पसरले. साल तमाल वेदार, आम्र कदंबादी तुर्वर. त्यावनी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुष्टा विचार. एरू म्हणे हे न घडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पडलासी सकळ, त्याचे काय हेची फळ. परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करूनी पाहे पा. आधीच स्त्रीवरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांतवन. मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळेची. घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर. कमंडलूवत तव तो झिडकारुनी मागे सारित. नसता अनर्थ करू नको, धन्य धन्य ते पुरुषजनी. परयोषिता एकांतवनी, सभाग्य सदन तरुणी. प्रार्थिता मनचरेना, वृत्तांत नव्हे विकार. तरी तो नर केवळ शंकर, त्यापाशी तीर्थे समग्र. येऊनी राहती सेवेसी, जनरहित घोरवनी. दिव्य घट देखिला नयनी, देखता जायस ओसंडोनी. तरी तो शंकर निर्धारे, सत्यवचनी सत्कर्मी रत. निगमागम विद्या मुखोदत, इतके असोनी गर्वरहित. तरी तो शंकर निर्धारे. आपण देखता वर्म काढुनी, निंदक विंधिती वांगबाणी. तरी खेदरहित आनंदमनी. तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कूटदोष गुण, देखे केजरी अनुदिन. परिते मुखासी नाणी, गेलिया प्राण. तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भाव जाण, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण. न सांगे आपले सुकृत तपदान. तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित, निवडून देणे समान पाहत. कीर्ती वाढवावी नावडे मनात,
तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकात, शिष्य करावे हा नाहीच हेत. कोणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे. विरोनी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्राती. अर्थ बुडाली याची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसा पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायींच्या पादुका निशेष, होऊनी राहावे सर्वदा. वेद पित्र पुत्र साधू परम, धैर्य शस्त्रे निवोटोनी काम. म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करूया गोष्टींचा. ऐसे बोलूनी सारस्वत पुत्र, स्त्रीरूपे सतना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार, गतकथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ, रायाजवळी आला वक्षस्थ बडवित. म्हणे दुर्जना तुवा केला घात, हत्या करीन तुझवरी. वेदशास्त्र संपन्न, एवढाच पुत्र मजला गुण. अरे तुवा निर्वश केला पूर्ण, काळे वदन झाले तुझे. विदर्भ धोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य. शिवमाया परमद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे. टाळे मिळवूनी सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान. द्यावे यासी पुरुषत्व आणून, तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचे नीन पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ रावतय वेळा, आराधिता झाला देवी ते. हवन मांडिले दुर्धर, राव सप्तदिन निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर, मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत श्रीवेश, यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम प्रतिव्रता सीमंतिनी, परमभक्त सद्गुण खाणी. तिचे कर्तृत्व माझेनी, न मोडवे सहसाही. या सारस्वतासी दिव्यनंदन, होईल सत्य वेदपारायण. ईश सुमेध राव जाण, लग्न करून द्यायचे. देवीच्या आज्ञे करून, त्यासीच दिले लग्न करून. अंबिकेचे वचने जाण, पुत्र झाला सारस्वता. धन्य सेमंतिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती. तिचे कर्तृत्व हिमवती, मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे एका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी काममदन, शृंगार सुगंध माल्याप्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात, तिसी झाला सदारत. सांडोनी ब्रह्म कर्म समस्त, माता पिता त्यागेली. धर्मपत्नी टाकूनी दुराचारी, तिच्याच घरी वास करी. मध्यमासरत अहोरात्री, काम कर्दमी लोळत. करावया जगद उद्धार, आपणची अवतरला शंकर. ऋषभ नामे योगीश्वर, होऊन या विचारत. महिवरी आपुले जे जे निर्वाण भक्त, त्याची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात, पूर्व पुण्यास्तव पातला. तो योगींद्र दृष्टी देखोन, दोघेही धावती धरती चरण. षोडोपचारे करून, सप्रेम होऊन पूजिती. सूक्ष्म सुपक्क निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्य उत्तम स्वाद. भोजन देऊनी व बहुविध, अलंकार वस्ते दिधली. करुनिया दिव्य शेज, निजविला तो योगीराज. तर हाते मर्दिती दोघे चरणाभुज, सुवर्णाग्रज उदय होय तो. एवनिशी क्रमोनी जाण, शिवयोगी पावला अंतर्ध्यान. दोघे म्हणती उमारमण, देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन, कालांतरी पावली मरण. परी गाठीस होते पूर्वपुण्य, शिवयोगी पूजनांचे. दाशार देशीचा नृपती, वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेश्या जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव, पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव, असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार, ही पट्टराणी इस होईल पुत्र. त्याही तीस विष दुर्धर, गर्भिणी असता घातले. तिस तत्काळ व्हावा मृत्यू, परिरोग लागला झाली प्रसूत.
विष अंगावरी फुटले बहुत बाळकासहित जननीच्या शते पडली झाले व्रन रक्त पुगळे रात्रंदिन राये बहुत वैद्य आणून औषध देता बरे नोहे रात्रंदिवस रडे बाळ सुमती राणी शोके विक्राळ नृत्यही नोहे व्यथा सबळ परी नव्हेची सर्वथा लेकुरू सदा करी रुदन राया सिर निद्रा न लागे रात्रंदिन कंटाला मगन रथावरी घालून घोर काननी सोडली जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे कंटक पाषाण ऋतुती चरणी मूर्छा येऊनी पडेच धरणी आक्रंदे रडे परिणमे पाणी प्रणे करुनी अंग तिडके म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंधा ब्रह्मानंद मूर्ती भक्त वज्रबिंजरा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम जय जय त्रिदुष्समना त्रिनेत्रा जगदकुरकंदा पंचवक्त्रा अजाजिता पहाय फेन गात्रा जन्मयात्रा चुकविका अनादिसिद्धा परिमिता माया चक्रचालका सद्गुणभरिता विश्वव्यापका गुणातीता धावा आता जगद्गुरो ऐसा धावा करिता सुमती तव बनी सिंह व्याघ्र गर्जिती परम भयभीत होऊनी चित्ती बाळासहित क्षिती पडे श्रावणारीत नयने येऊन वनी सांडले उर्वी गर्भरत्न की वीरसेन स्नुषा घोर कानन पतिवियोगे सेवई जैसे सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करता ती रुदन धरणी पडता मूर्छा येऊन वृक्ष पक्षी छाया करता ती चंचू भरून या जळ बाळावरी शिंपिती वेळोवेळ एक मधुर रसाणुनी स्नेहाळ मुखी घालूनी तोषविती वनगायी स्वपुच्छे करुनी वारा घालती रक्षिती रजनी असो यावरी ते राजपत्नी हिंडता पूर्ववर्तले तो वृक्षभार वाणिक घेऊनी पंथे जाता देखीत नयनी त्याची या संगी करुनी वैश्यानगरा पातिली तेथील अधिपती वैश्यसाचार त्याचे नाव पद्माकर परमस भाग्य उदार रक्षक नाना वस्तूंचा तेने सुमती सर्व वर्तमान पुसले तू कोठील कोण तिने जे वर्तले मुळीहून श्रुत केले तया ते कोणी पद्माकर त्याची अश्रुधारा स्त्रवती नेत्र श्वासोच्छ्वास टाकोनी घोर गती थोर कर्माची म्हणत असे पहा वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रता उनीची स्वामिनी अनाथ परी हिंडेवनी दिनवदना आली येथे मग पद्माकर म्हणे सुमती तू माझी धर्मकन्या निश्चिती शेजारी घर देऊनी अहोरात्री परामर्श करीत याचा बहुत वद्य आणून देता झाला रसायन केले बहुत प्रयत्न परिव्याधीन राहायची मग सुमती म्हणे ताता श्रीशंकर वद्य न होता कोणासही हे व्यथा बरी न होय कल्पांती असो पुढे व्यथा होता कठीण गेला राजपुत्राचा प्राण सुमती शोक करी दिनवदन म्हणे रत्न गेले माझे पद्माकर शांतवी बहुतारिती नगर जनमिनाले स्वभवती तो निशांती युगवला गवस्ती तेवी शिवयोगी आला तेथे जैसे दुर्बलांचे सदन शोधित चिंतामणी ये अकस्मात की क्षुदैने प्राण जात तो शिराब्धी पुढे धाविनला पद्माकडे धरले चरण पूजिला दिव्यासनी बसवून त्यावरी सुमती प्रतीक दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला म्हणे वत्से सुमती एक काहो रडसी करिसी शोक तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्रजनक कोठे आहेत सांग पा आलीस 84 लक्ष योनी फिरत तिथेच स्वजन सोयऱ्याप्त आले कोठून गेले कोठे त्वरित सांग मजपाशी वृत्तांत हा तू नाना योगी फिरसी पुढेही किती फेरे घेसी कोणाचे पुत्र तू का रडसी फाहे मानसी विचारुनी शरीर धरावे ज्यावर्णी त्या कुलाभिमाने नाचती प्राणी परी आपण उत्पन्न कोठून ते विचारून न पाहती त्वा पुत्र आणिला कोठून कोण्यास नेला मृत्यू पावून तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवण्या हे देहा आत्मशिव शाश्वत शरीर क्षणभंगुर नाशवंत
तरी तो शोक करीसी व्यर्थ, विचारुनी मनी पाहिस पा. आत्मा अविनाशी शाश्वत, हे नव्हे कोणाचा बंधुसूत. शरीरा कारणे शोक करीसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंगापार, सवेंजी फुटती क्षणभंगुर. मृगजळीचा मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रींच्या वृक्ष छाये बैसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जाळीले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहून गेला तेथ. वंध्या सुते द्रव्य आणून, भीमकन्या मारुतीस देऊन. गंधर्व नगरीचे भराड आणून, लग्न कोण लावले वाऱ्यांचा मंडप शिवून. सिकदा दोरे बांधिला ओळून, शुक्तिका रजतांचे पात्र करून. खपुष्पे कोणी भरियेले, कासवीचे घालुनी घृत. मृगजळीचा मीन पाजळीती पोत, ते चरणी नुपुरे बांधोनी नाचत. जन्मांत पाहत बैसले, अहिकर्णीची कुंडले हिरोनी. चित्रींचे चोर आले घेऊनी, हा प्रपंच लटिका मुळी हुनी. तो साच कैसा जाणावा, मुळीच हे लटके अश्वाश्वत. त्याचा शोक करणे व्यर्थ, क्लेश तरुणचे उद्यान समस्त. शरीर हे उद्भवले सकळ रोगांचे भांडार. कृमकीटकांचे माहेर, की पापाचा समुद्र, की अंबर भ्रातीचे. मूत्रश्लेम मांस रक्त, अस्थींची मोळी चर्मवेष्टित. मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र सत्यमुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र. शुरे मुधर्ज छेदिले समग्र, इतकेनी पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राण तरदी. कल्पकोटी फेरे घेती, मुक्ती होती कधी हे. सुमती तू सांग सत्वर, तुझे जन्मजन्मीचे कोठे आहेत भ्रातर. अवघड हा मायापूर, सावध सत्वर होई का. जयाचे हे सगळ लेणे, मागता देता लाजिरवाणे. तनुधर बांधिले त्रिगुणे, पांचवासे आणून या. याचा भरोसा नाही जाण, केधवा लागले नकळे अग्न. की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तव सतगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ. हा प्राणी पापी सकळ, धन्य धन्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्ट मिळती, एकवट होती मागुती बिघडती. तैसे स्त्री पुरुष बोली जेती, खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती, किती एक बसती, किती एक जाती. आणिक्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसे जाणपा. प्रातिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठून जात. सोयरे बंधू आप्त, तैसेच जाण निर्धारे. मायामय प्रपंच वृक्षी, जीवशिव बैसले दोन पक्षी. शिवसावध सर्वसाक्षी, जीवभक्षी विषय फळे. ती भक्षितांच फुलोनी गेला, आपण आपणसी विसरला. ऐसा परमित जीव भ्रमला, जन्म मरण भोगितसे. त्या माझे कदा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिगत. मग तो शिव होऊनी भजत, शिवलागी अत्यादरे. ऐसे एकता दिवनिरूपण, पद्माकर सुमती उठोन. अष्टभाव दाटून वंदिती चरण त्याचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय एक न करसी इच्छे करून. तू साक्षात उमा रमण, भक्त रक्षण धावलास. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमती सांगे शिवयोगी. मंत्रोने भस्म लावितांगी, व्यथारहित झाली ते. रंभा उर्वशी होऊन वाहिले, दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्र भस्मे चर्चिले, बाळ उठविले तत्काळ. व्रण व्यथा जाओनी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ. मग शिव ध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपजिले. परीस झगडता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण. तैसी दोघे दिव्य रूप जाण, होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य गुरु धन्य मिन मंत्र. काळ मृत्यू भय अपार, त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रतसद होती सदा, त्यासी कैची भव भय अपदा. धन्य धन्य असी नाही मर्यादा, भेद खेदा वारिले. बाळचरणांवरीच घालोनी, सुमती लागे सप्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तुझवरुनी, शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून, तुझ्या दिव्यचरणी लेववीन. तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्याद्भुत. तुझ्या पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवनी भरी होईल कीर्ती,
निजराज्य पावेल पुढती भद्रायू नामे निश्चिती याचे ठेवले मी जाण थोर होय जो भद्रायू बाळ तवरी कर्मी येथीचे काळ मृत्युंजय मंत्र जपत्रिकाळ निष्ठा धरुनी करीत जा हा राजपुत्र निश्चित लोकात प्रकुटो नेतिमात हा होईल विद्यावंत चतुष्षष्टी कला प्रवीण ऐसे शिवयोगी बोलून पावला तेथेची अंतर्ध्यान गुरुपदांबुज आठवून सुमित सतत क्षणक्षणा पद्माकरासी सुखात्यंत सुनय पुत्राहुनी बहुत भद्रायू यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा पद्माकरे संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन दोघांशी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्रे 12 वर्षीचा झाला बाळ धीर गंभीर परमसुशील मातेच्या सेविशी सदाकाळ जळवई तिष्ठत सादर पदरी पूर्वसूक्तांचे पर्वत शिवयोगी प्रकटला अकस्मात सुमती भद्रायू धावत पाय झाडीत मुक्तकेशी नयनोदके चरणक्षालन केशवसने पुसले पूर्ण ते सुगंधभरित जाण स्नेही त्याची लावले वारंवार करती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करून षोडशोपचारे पूजन सोहळा करीती अपार सवन करीतसे तेव्हा सुमती तुझी या प्रसादे करून मी पुत्रवंती यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवतसे श्रुती स्मृती पुराणाक्त काही धर्मनीती व्रतत जाई माता पिता गुरुपाई निष्ठा स्वदे सर्वदा गोभूदेव प्रजापालन सर्वभूती पहावा उमारमण वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसा न सांडवे विचार केल्या वाचुनिया सहसना करावी आन क्रिया मागे पुढे पाहुनिया शब्द विलोकावा कुशलित्वे काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती आया काया व्यथ किती पहावे चित्ती विचारुन्या बाळ माझे बाळ किती काय शक्ती आपुले सेवक कैसे वर्तती यश की अपयश देती पहावे चित्ती विचारुने अतिथी देवमित्र स्वामी वेदाग्नी शहोत्र पशु कृषी धनविद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणक्षणा लेकरू भार्या हरिदास सदन गृहवार्ता रोगविशेष येथे उपेक्षा करिता निशेष हानी क्षणात होत पै ज्या पंथे गेले विद्वज्जन आपण जातो ते तोची पंथलक्षण माता पिता गुरुनिंदा जाण प्राणांतिही न करवी वैश्वदैव समयी अतिथी आलिया त्यासी न पुसवी याती अन्न वस्त्र सर्वाभूती द्यावे पित्यर्थ शिवाचिया परोपकार करावा पूर्ण परपीडानद करावी जाण करावे ग्रोम ब्राह्मण रक्षण सत्य सुजाण म्हणती त्या निंदा वाद टाकोनी सर्वदा की जे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तपथोर परदार आणि परघन हे न पहावे जे विवमन करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी स्नान होम जपध्यान जपाध्ययन पंचयज्ञ गोवी प्रसवेन श्रवण मनन निजध्यास पूर्ण अनालस्य करवी सुरत निद्रा भोजन तेथे असावे प्रमाण दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा कामपूर्ण धर्मपत्नीसी निषेध जाण पर्योषितीसी क्रोधे दंडावे शत्रुसी साधू विप्रयांसी नमिजे सव्रत सदा द्वेषियांसी धरावा मद संत भक्तांसी नम्रता अभेद संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध असावे निमत्सर सर्वाभूती दुर्जनासी दंभ दाविजे भल्याचे पदरज वंदिजे अहंकारी पृथ्वी जिंकिजे निरंकार द्विजासी वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाने करुनी पाद पावन देवालय यात्रागमनी नित्य शिवध्यानी वैसावे पुराण श्रवणी श्रोत्र सादर त्वचा संतालंगनी पवित्र सार्थक शिवध्यानी नेत्र जीवेने स्तोत्र वर्णावे शिवनिर्माल्य वास घ्यायचे घ्राणी ते रीती इंद्रिये लाभवी भजनी दीनानाथ अज्ञात देखोनी दयावरी कृपा कीजे ईश्वरी प्रेम संतासी मैत्री देवांसी द्वेष त्याची उपेक्षा करी युक्त निद्रा युक्ताहारी मृगया करी परमनितीने अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दान धृती वर्तमान असावी आपले वृत्त आयुष्य ग्रछिद्र मैथून औषध सुकृत मंत्र
दानमान अपमाने सर्वत्र गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी षटधूर्त पिशूनी तस्कर जार चंचल कपीड नास्तिक अनृत. ग्राम्य सभेसी नसावे निंदक शिवभक्ती उच्छेदन. मद्यपानी गुरुकल्पक मार्गपीडक कृतघ्न धर्मलोपक. त्याचे दर्शन न घ्यावे दारा धन आणि पुत्र त्यासी आसक्त नसावे. अणुमात्र आलिप्तपणे संसार करून आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशूर स्वजन त्यासी स्नेह असावा साधारण. भलता विशेष देखोन आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण. केलिया प्राण शिवपूजन सर्वथाही न सांडावे. शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी. भस्मचर्चिती रणरंगी शास्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय उपासन. आतताई मार्गाग्न ब्रह्मग्न यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्री प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडोनी करावे. महापर्व कुयोग श्राद्धदिनी व्यतिपात विधृती संक्रमणी न प्रवर्तात्वे. मैथुनी ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्यवर्धमान. अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण. शास्त्रप्रमाण जाणीजे जे वेदशास्त्र पुराण कीर्तन. गुरुब्रह्मण मुखे करावे श्रवण. दान दिल्याचे पाळण करिता पुण्य त्रिगुण होय. पूजांचे पूजन पूज्य त्याचा अपमान. तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषाशी विग्र करणे. बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदाहस्त कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडली काय व्यर्थ श्रवणा सार्थक श्रवणीची. ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती. औदार्य गुण संपत्ती सफल जीवत्व तयाचे. देईनाथ अथवा नाही सत्य हे वे वाचेसी. असावे व्रत विद्या पात्रे त्यामित सद्यदान त्यादिजे. विपत्ती काळ धैर्य धरी वादी जयवंत वैखरी. युद्धा माझी पराक्रम करी याचकासी पुष्टी न दाखवी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रासमेत तेच भोजन उत्तम यथार्थ. गजतुरंगा सहित पंथ चालणे तेच श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन ते सापेक्षे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मार्ग नाही कदा विष. सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापे न घ्यावे संतप्त परसौख्ये हर्षभरित. सद्वार्ता एकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा. पाषाण नामरत्न व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत. अन्न उदक सुभाषित अवदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे. ज्ञा भाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्व विरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाही गर्भास तेवी प्रजा पाळिका. गुरु आणि सदाशिव त्यासी न करावा भेदभाव. भाग्य विद्या गर्व सर्व सोडून द्यावा जाणपा. नराची शोभे स्वरूपपूर्ण स्वरूपांचे सगुण आभरण. गुणांचे अलंकार ज्ञानाचे भूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन राजतपरूप यौवन. या अष्टमध्ये करून मन भुलो न द्यावी. ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे निती एकता जगजगी साकडे न पडे सर्वथा. 7वा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव करी. उमाविलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष. निर्दोषे जोडो तया की हा अध्याय हिमाचल. भक्ती भवानी कन्या वेल्हाळ तिसी वरोनी भयाफेन गधवल. श्वशूर गृही राहिला पुढे अध्यायी कथा. सुरस शिवयोगी दया करीत भद्रायुस. ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करोनी विद्वजन. भोगज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र. तो शिव ब्रह्मानंद यतींद्र. जो सद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिशोध सज्जनाखंड. 7वा अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव प्रणाम शुभम भवतु.